आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्गातील सह्याद्री पट्ट्यात दुर्मिळ स्लेंडर लॉरीस अर्थात वनमानवाचं दर्शन घडलंय। वनमानवाचा वावर कायम घनदाट जंगलात असतो। वनमानव हा लाजाळू प्राणी असल्यानं त्याला लाजवंती असं देखील म्हटलं जातं। मुळात याला पहिल्यांदा पाहिल्यानंतर माणसाचं लहान बाळ आहे असाच काहीसा भास होतो। सह्याद्रीच्या घनदाट जंगलात नुकतेच काही प्राणी अभ्यासक जंगल सफारी करत असताना त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये हा वनमानव कैद झाला। अति पावसाच्या प्रदेशामध्ये वनमानवाचं दर्शन होत असतं।